बाळा जो मुखाने नव्हे तर अंतःकरणाने व्यक्त होतो त्याच्यासाठी आम्ही वारंवार प्रकट होतो. पण वारंवार प्रगट होणं म्हणजे ते पहा, भक्तीचं बीज जेव्हा जेव्हा आमच्या मनात रुजतं तेव्हा तेव्हा आम्ही नव्याने प्रकट होतो. बाळा जो मुखाने नव्हे तर अंतःकरणाने व्यक्त होतो त्याच्यासाठी आम्ही वारंवार प्रकट होतो. पण वारंवार प्रगट होणं म्हणजे ते पहा, भक्तीचं बीज जेव्हा जेव्हा आमच्या मनात रुजतं तेव्हा तेव्हा आम्ही नव्याने प्रकट होतो. बाळा जो मुखाने नव्हे तर अंतःकरणाने व्यक्त होतो त्याच्यासाठी आम्ही वारंवार प्रकट होतो. पण वारंवार प्रगट होणं म्हणजे ते पहा, भक्तीचं बीज जेव्हा जेव्हा आमच्या मनात रुजतं तेव्हा तेव्हा आम्ही नव्याने प्रकट होतो. बाळा जो मुखाने नव्हे तर अंतःकरणाने व्यक्त होतो त्याच्यासाठी आम्ही वारंवार प्रकट होतो. पण वारंवार प्रगट होणं म्हणजे ते पहा,